तुम्ही कधी कोबीजमध्ये एक बटाटा घालून पाहिलात का? अगर नाही तर आजचा हा माझा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. तर एकदा हा नाश्ता बनवला तर कोबीजची भाजी बनवायचीच विसरून जाल. जो बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून मऊ रुचकर असा हा नाश्ता जो लहानापासून मोठ्यापर्यंत प्रत्येक जणांना खूपच आवडणारा आहे. तर तुमचा वेळ जास्त न घेता चला तर मग सुरुवात करूया आजच्या या नवीन रेसिपीला. ही रेसिपी बनवण्यासाठी एक बाउल घ्यायचा आहे आणि मी ते 1 कप जो कोबीज आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याला एकदम बारीक वाटून घेतलेला आहे. तर हवं असल्यास तुम्ही ते कोबीज जो आहे तो बारीक चिरून पण घेऊ शकता आणि तुम्ही ते कोबीच्या जागी फ्लावरचा पण वापर करू शकता. आता या कोबीजमध्ये आपल्याला एक उकडलेला बटाटा घालायचा आहे. तर मी ते बटाटा किसून घालणार आहे. तर हवं असल्यास तुम्ही ते जो उकडलेला बटाटा असतो तो स्मॅश करून पण घालू शकता आणि तुम्ही ते उकडलेल्या बटाट्याच्या जागी जो कच्चा बटाटा असतो त्याचा पण वापर करू शकता. कोबीचा असा हा भन्नाट नाश्ता जो एकदा खाल्ला तर पुन्हा पुन्हा बनवाल. इथं मी आता बटाटा जो आहे तो पूर्णपणे किसून घेतलेला आहे. मग यामध्ये बाकीचे साहित्य घालायचे आहे. तर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घालायचे आहेत. तर तुम्ही ते चवीनुसार रेड चिली फ्लेक्सचा वापर करू शकता. अगर तुमच्या घरी लहान मुलं असतील तर तुम्ही ते रेड चिली फ्लेक्स कमी पण घालू शकता. मग यामध्ये आपल्याला 2 चमचे बारीक रवा घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. तर तुम्ही ते कॉर्नफ्लॉवरच्या जागी मैद्याचा पण वापर करू शकता, नाहीतर तुम्ही ते बेसन पण घालू शकता. मग यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर तुम्ही ते आणखीन भाज्यांचा पण वापर करू शकता, जसे तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरलेली ढबू मिरची घालू शकता, गाजर घालू शकता आणि तुम्ही या रेसिपीमध्ये चीजचा पण वापर करू शकता. अगर तुमच्या घरी चीज अवेलेबल असेल तर तुम्ही या रेसिपीमध्ये चीज पण घालू शकता. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करायचं आहे. तर मी ते या रेसिपीमध्ये बारीक रवा आणि कॉर्नफ्लॉवरचा वापर केलेला आहे. त्यामुळे हे जे मिश्रण आहे ते छान असं बांधलं जाईल आणि कुरकुरीत होईल. आणि कोबीजमध्ये फार प्रमाणामध्ये पाणी असते, त्यासाठी मी ते पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. त्यासाठी या मिश्रणामध्ये आपल्याला वेगळं पाणी घालायची काहीही गरज नाही, कारण कोबीतून फारच ओलावा सुटतो. अगर हे मिश्रण फारच पातळ झाल्यास तुम्ही याच्यामध्ये आणखीन 2 चमचे बारीक रवा घालू शकता. तर आता हे जे मिश्रण आहे आपल्याला 5 मिनिटापर्यंत झाकून ठेवायचं आहे. त्यामुळे काय होईल, हा जो बारीक रवा आहे तो व्यवस्थित भिजेल आणि हे जे मिश्रण आहे आणखीन थोडंसं घटसर असं होईल. तर आता इथे 5 मिनिट झालेले आहेत आणि हा जो रवा आहे तो व्यवस्थित भिजलेला आहे, फुगलेला आहे आणि हे जे मिश्रण आहे ते थोडंसं घटसर पण झालेलं आहे. आता हाताला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि मिश्रणाचा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि या गोळ्याला आता आपल्याला डोनटसारखा रिंगचा आकार द्यायचा आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला हे सगळे जे डोनट्स आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. तर हवं असल्यास तुम्ही ही रेसिपी दुसऱ्या कोणत्याही शेपमध्ये बनवू शकता. तर रिंग्स बनवताना खूपच पातळ करू नका, नाहीतर तुटू शकतात. जर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी आवडली तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नातेवाईकांसोबत शेअर करा आणि अशाच भन्नाट सोप्या आणि युनिक रेसिपीसाठी रेणुकाज किचन कट्टा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी इथे आता हे जे सगळे रिंग्स आहेत तयार करून घेतलेले आहेत. तर आता वळूया आपल्या शेवटच्या स्टेपकडे. तर आता या रिंग्सना आपल्याला फ्राय करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला गॅसवरती एक तवा नाही तर पॅन ठेवायचा आहे, नाहीतर तुम्ही ते कढईचा पण वापर करू शकता आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे आणि यामध्ये हे जे सगळे डोनट्स आहेत ते आपल्याला घालायचे आहेत. आणि आता हे जे रिंग आहे ते दोन्ही बाजूने आपल्याला गॅस मध्यम आचेवर ठेवून व्यवस्थित सोनेरी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर गॅस मध्यम आचेवर ठेवून हे फ्राय केल्यामुळे काय होईल, हे जे रिंग्स आहेत ते व्यवस्थित कुरकुरी होतील आणि आतपर्यंत व्यवस्थित शिजतील आणि फ्राय होतील. आता हे रिंग्स मध्यम आचेवरती 3 या 4 मिनिट एका बाजूने आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत आणि रंग छान सोनेरी झाला की काळजीपूर्वक पलटवायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूनेही हे जे रिंग्स आहेत ते छान कुरकुरी होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर पहा मंडळी, किती सुंदर कुरकुरीत आणि सोनेरी असे हे कोबीचे रिंग्स बनून तयार झालेले आहेत. तर टॅमॅटो सॉस असो, मेयोनीज असो किंवा हिरव्या चटणीबरोबर हे खायला फारच अप्रतिम लागतात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला नक्की शेअर करा. तर पहा इथे किती छान असे कुरकुरीत हे रिंग्स बनून तयार झालेले आहेत. तर बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून मऊ असे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तर पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर तोपर्यंत तुम्हा सर्वांना माझा धन्यवाद.